ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। देवगड तालुका पंचायत समिती सभापतीपदी भाजपचे गणेश राणे यांची तर उपसभापतीपदी भाजप शिवसेना महायुतीचे अमोल लोके यांची बिनविरोध निवड झाली आहे। त्यांच्या निवडीनंतर त्यांचं जल्लोषात अभिनंदन करण्यात आलं। देवगड पंचायत समितीच्या 14 पैकी 13 सदस्य हे भाजप शिवसेना महायुतीचे निवडून आलेत। त्यामुळे भाजपचे देवगड पंचायत समितीवर एक अपवाद वगळता एकाती वर्चस्व आहे। त्यामुळे सभापती उपसभापती भाजप शिवसेना महायुतीचं होणार हे निश्चित होतं। पहिल्यांदा आधी मी मतदारांचे आभार मानतोय। जो माझ्यावर विश्वास दाखवलाय मतदारांनी देवगड तालुक्यातल्या म्हणजे माझ्या कुणकेश्वर मतदारसंघातल्या त्यांचे पहिले आभार। ते जर मी पंचायत समितीत आलोच नसतो तर आज उपसभा हा माझ्याजवळ योग आला नसता। जेणेकरून आता उपसभापतीची निवड माझी झाली ती आमचे लोके साहेब, प्रिन्सिपल आर लोके, हे 54 वर्षापूर्वी म्हणजे पहिले देवगड तालुक्यातले सभापती होते। त्याच्यानंतर लोके आडनावली पहिली संधी मिळते 54 वर्षानंतर पहिली। त्यामुळे मी आधी पहिले मुळात आमचे शिंदे साहेब, राणे साहेब यांचे आभार मानतो। त्यांनी जो विश्वास दाखवला, तो माझ्यावर विश्वास टाकला आहे, तो मी सार्थकी लावणार 100%। जी पंचायत समितीच्या स्तरावर जेवढी कामं आहेत लोकांची म्हणजे गावागावी जाऊन काय असतील ती मी सगळी त्यांच्याबरोबर कनेक्ट करून ती घेणार सगळी। आपली कार्यपद्धती म्हणजे ती स्वच्छ असेल, त्याच्यात काय होणार नाही। मुळातच नितेश साहेबांनी मगाशीच सांगितलं आहे, जो काय जनतेसाठी निधी लागेल तुला माझ्याशी पण बोलले, फोनवर सभापतींशी पण बोले। नितेश साहेबांचे खरोखरच मनापासून मी आभार मानतोय, कारण त्यांनी जो माझ्यावर विश्वास वैयक्तिक टाकला आहे तो सगळ्यात मोठा आहे आणि तो मी सार्थकी लावणार 100%। सर्वप्रथम या महाराष्ट्राचे राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा या सिंधुदुर्ग जिल्हा रत्नागिरी जिल्ह्याचे पालक आपला खासदार सन्माननीय आमचे मार्गदर्शक नारायणजी राणे साहेब, त्यांनी माझ्या जी जबाबदारी सोपवली आहे, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या महाराष्ट्राचे प्रदेश रवींद्र चव्हाण साहेब, माझ्या दोन्ही मंडळाचे अध्यक्ष, तसेच या देवगड तालुक्याचे माजी आमदार अजितराव गोपटे आणि पडेल मंडळमध्ये आमचे मंडळाची नारकर यांचं मोलाचं सहकार्य आतापर्यंत मला लाभलेलं आहे। आणि या सर्वांच्या वरिष्ठ म्हणजे जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचे सर्व राष्ट्रीय ते महाराष्ट्रापर्यंत जे वरिष्ठ नेते आहेत यांनी माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे या सभापती पदाची, ती ह्या देवगडच्या जनतेचा जो विकास करण्याचा मानस धरून मी आज या पदावर मला जी जबाबदारी दिली ती मी पूर्णपणे पार पाडू। या जनतेची जी काही मूलभूत गरजा आहे त्या तळागाळापर्यंत या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावागावात ज्या योजना आहेत महाराष्ट्र शासनाच्या आहेत, केंद्र शासनाच्या आहेत, जिल्हा परिषदेच्या आहेत, त्या पूर्णपणे या देवगड तालुक्यात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंचाला विश्वासात घेऊन गावोगावी ह्या योजना आणि जनतेचं काम करण्याची जी संधी मला दिली आहे ती मी पूर्णपणे त्या सेवेला प्राप्त करून मी ती जनतेची सेवा करेन अशी मी ग्वाही देतो। मी सर्वप्रथम आता ज्या आपल्या तालुक्यात पाण्याचा विषय, ग्रामीण भागामध्ये जलजीवन जी योजना चालू आहे ती सध्या बंद आहे, त्या पूर्ववत कशा चालू होतील शासनाच्या माध्यमातून, आणि माझ्या आधी प्रमुख जो विषय माझा राहिला आहे बोलण्याच्या, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माझे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि मला ही एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मला जी जबाबदारी दिलेली आहे त्यांचे मी खरोखरच शतशः आभारी आहे। कारण एक गावामध्ये या मोण गावामध्ये मी एक सर्वसामान्य म्हणून कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी मी सरपंच पदाची ज्यावेळी धुरा घेतली गावामध्ये, त्यापासून आजपर्यंत जिल्हा परिषदमध्ये काम केलं 5 वर्ष। त्यानंतर साहेबांनी जो माझ्यावर आता हा विश्वास टाकलेला आहे आणि तो साहेबांचा विश्वास
पूर्णपणे सार्थकी लावीन आणि मी त्यांना पुन्हा एकदा माझे मनपूर्वक आभार मानतो. साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्याबद्दल. मी गडबडीत चुकून पहिलं नाव मला घ्यायचं राहिलं तरी पण मी साहेबांचं पूर्णपणे आभारी आहे, कारण मला ही जी जबाबदारी दिलेली आहे ती यशस्वीरित्या पार पाडेन एवढी मी साहेबांना गौरव देतो.